अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी रविवार स्पेशल स्वादिष्ट चिकन थाळी आपली बनलेली आहे। नमस्कार फ्रेंड्स, मराठी जायकामध्ये आपले खूप स्वागत आहे। तर आज आपण वीकेंड स्पेशल म्हणजे रविवारी तुम्हाला काहीतरी स्पेशल बनवायचं असेल, पार्टीचा प्लॅन असेल किंवा घरच्यांसाठी काहीतरी बनवायचं आहे स्पेशल, तर ही रेसिपी आज तुमच्यासाठीच आहे। तर आज आपण बनवणार आहे चिकन थाळी। ही थाळी मी विदर्भ पद्धतीने बनवलेली आहे। यामध्ये जास्त वाटणाची गरज पडणार नाही। एका वाटणामध्ये आपल्या 2 रेसिपीज बनणार आहेत आणि अवघ्या 1 तासामध्ये ही थाळी बनवून रेडी होते। त्यामुळे आपण जास्त वेळ न घालवता पटापट रेसिपीला सुरुवात करूया। अर्धा किलो चिकनसाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊया। मी इथं आलं, लसूण आणि 1 हिरवी मिरची घेतली आहे। त्यासोबतच कोरडी मसाल्यामध्ये मी खोबरं आणि 2 चमचे धने आणि 2 चमचे खसखस आपण घेतलेली आहे। त्यासोबतच आपण घेतलेला आहे 1 टोमॅटो बारीक कापून, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ। आणि यासोबत आपल्याला कोरडे मसाले जे लागणार आहेत ते आपण बघून घेऊया एकदा। तर कोरड्या मसाल्यामध्ये आपण घेतलेला आहे 1 चमचा गरम मसाला, नंतर कांदा लसूण मसाला 1 चमचा, हळद, काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि जिरे पावडर घेतलेली आहे। या ठिकाणी जो मी कांदा लसूण मसाला घेतला आहे त्या जागी तुम्ही लाल मिर्च पावडर वापरली तरी काही हरकत नाही। मी इथे अर्धा किलो एवढं चिकन घेतलं आहे, त्याला मी हळद आणि जिऱ्याची फोडणी देऊन उकडायला ठेवलेलं आहे। ही फोडणी देताना तुम्ही कांदासुद्धा यामध्ये ॲड करू शकता, पण मला प्लेन सूप काढायचं होतं त्यामुळे मी ते कांदा अवॉइड केलेला आहे। तर आपले चिकन शिजेपर्यंत आपण बाकी मसाले तयार करून घेणार आहोत। आलं, लसूण आणि 1 हिरवी मिरची आहे, त्याची आपण पेस्ट करून घ्यायची आहे। आणि ही पेस्ट तयार झाल्यानंतर आपण जे खोबरं, धने आणि खसखस घेतला आहे त्याला मी छान भाजून घेतलेलं होतं, गार होऊ दिलं। त्यानंतर आपण याची सुद्धा पेस्ट करून घेतलेली आहे। खोबरं, धण्यासारखे जे कोरडे मसाले असतात त्याला आधी भाजूनच घ्यायचं असतं, त्यामुळे भाजीला चव छान येते। तर आता चिकन आपलं 3 शिट्ट्यामध्ये शिजून रेडी आहे। चला तर आता फोडणी द्यायला सुरुवात करूया। इथे मी 2 पळी तेल टाकून घेतलं आहे, त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट छान सुगंध सुटेपर्यंत आपण याला भाजून घेऊया। त्यानंतर मी 1 टोमॅटो आणि त्यावर थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे, टोमॅटो लवकर भाजण्यासाठी। मीठ टाकल्यामुळे काय होतं, आपलं टोमॅटो लवकर मऊ पडतं आणि छान भाजून निघतं। तुम्ही या ठिकाणी टोमॅटोची प्युरी म्हणजेच पेस्ट करून सुद्धा यामध्ये टाकू शकता, पण तुम्हाला जर भाजीमध्ये रवाळ टेक्स्चर आणायचं असेल तर तुम्ही कापून टोमॅटो अशा प्रकारे छान तेलामध्ये फ्राय करून घ्या। आपलं टोमॅटो छान पूर्णपणे भाजून झालेला आहे। आता यामध्ये आपण जे कोरडे मसाले घेतलेले आहे, गरम मसाला, हळद, जिरे पावडर वगैरे, त्याला आपण टाकून घ्यायचं आहे आणि छान परतून घेऊया। असे कोरडे मसाले फोडणीत टाकताना तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा ॲड करू शकता, त्यामुळे करपण्याची शक्यता कमी होऊन जाते। पण आपण टोमॅटो टाकल्यामुळे काय आहे, त्याला ऑलरेडी तिथं थोडं मॉइश्चर असल्यामुळे मसाले करपणार नाहीत। मसाले छान भाजल्यानंतर आपण जे कोथिंबीर आणि याची पेस्ट बनवून घेतली होती, धने, खसखस आणि खोबऱ्याची, ती टाकून तेल सुटेपर्यंत छान 5 मिनटं तरी याला भाजून घ्यायचा आहे। तर फ्रेंड्स, हा जो मसाला आपण बनवत आहे हाच आपला मेन मसाला आहे। तर हा छान भाजून घेतल्यानंतर यालाच मी अर्धं वाटण हे रस्स्याच्या भाजीसाठी आणि अर्धं हे सुक्कं चिकन किंवा चिकन मसाला फ्राय जे आपण म्हणतो आहे त्यासाठी आपण ठेवणार आहोत। मसाला छान भाजून झाल्यानंतर मी हा मसाला अर्धा करून घेणार आहे। तसं बघितलं तर सुक्या चिकनच्या भाजीसाठी मसाला थोडा कमीच लागतो। तर अशा प्रकारे मसाला बनवल्यामुळे आपला वेळही वाचतो आणि झटपट चिकन थाळी तयार होते। आता सुक्कं चिकन बनवण्यासाठी मी याच्यात चिकनचे पीसेस आणि थोडासा असा रस्सा टाकून घेतला आहे। याला छान फ्राय करून घ्यायचं आहे आणि नंतर एका वाफेतच आपलं सुक्कं चिकन बनवून तयार होतं। आपण यामध्ये चिकन टाकताना ना थोडंसं चिकनचं जे सूप राहतं ना ते पण टाकायचं, त्यामुळे ना सुक्या चिकनाला पण चव खूप छान येते। आता याचा जो रस्सा आहे तो थोडा आटत चालला आहे, तर हा ड्राय होईपर्यंत मी परतून घेते। त्यानंतर झाकण ठेवून 1 वाफ काढून घ्यायची आहे। जेव्हा मी चिकन उकडायला टाकलं ना त्याच वेळेस मी भाताचा पण कुकर साईडला लावून घेतला आहे, त्यामुळे काय होतं, दोन्ही कामं एकसाथ होऊन जातात आणि 1 तासामध्ये आपले जेवण बनवून तयार होतं आणि आपला वेळही वाचतो।
आपल्याला ही थाळी झटपट बनवायची आहे, त्यामुळे मी ज्या भांड्यामध्ये आपण चिकन उकडलं होतं त्याच कुकरमध्ये मी आधीच जेवढा रस्सा हवा आहे तेवढा पाणी मी उकडायला ठेवून घेतलेला आहे. आता या उकडत्या पाण्यामध्ये जो आपण साईडला मसाला काढून घेतला होता तो टाकून घ्यायचा, छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि अशीच एक उकड आल्यानंतर आपण जे रस्सा आणि थोडे पीसेस ठेवलेले आहे रस्सा भाजी बनवण्यासाठी ते याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. चिकन उकडतानाच मी त्यामध्ये थोडं जास्त पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण आपल्याला रस्सा भाजी बनवायची होती. आता छान याला 5 ते 7 मिनटं मी याला छान उकळी येऊ देणार आहे. आता चवीनुसार मीठ आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर चिकन जेव्हा आपण उकडलं तेव्हा सुद्धा आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे जरा जपूनच. तर मंडळी, अशा प्रकारे आपल्या दोन्ही भाज्या आणि भात बनवून रेडी आहे. चिकन उकडते तोपर्यंत मी साईडला भाकरी टाकून घेतलेल्या आहेत. तेलाचा कमी वापर करून आणि अगदी घरामध्ये सापडणाऱ्या मोजक्या साहित्यामध्ये ही चिकन थाळी बनवून आपली रेडी आहे. आपले चिकन चवीला खूप जास्त स्वादिष्ट झालेले आहे. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. धन्यवाद.